हेडलाईन सडावेले सुलभ शौचालय तवनासांचो अड्डो जाला। काय भुरग्यांच्यो टोळयो धुमाकूळ घालतात। सोरो सिगरेटीची व्यसनां धरून टॉयलेटीत यो वच करतल्यांक पिडप चल्ला। तवनासांच्या टोळ्याक लागून सुलभ शौचालयात वचपाक चलयां बायलांक भंय जाला। लोक म्हणतात आमदार प्रशासनान कितें तरी करचें, कांय जण म्हणतात पुलीस सेक्युरिटी दवरची। सुलभ शौचालय सांबाळूंक मनीस ना, थंय उदकाची व्यवस्था धड ना। बोलेगा तो डरने वाला बच्चा नहीं है। हाँ? वो किधर से आता है इधर से आता है, ये मोहल्ले का बच्चा नहीं है। वो ऐसा ऐसा इधर प्रॉब्लम चलता है। बाद में हम जैसे बोलेंगे तो इधर झगड़ा होता है। इधर देखने वाला कौन नहीं है। वो 8 दिन में एक बार आते हैं, संडा साफ करते हैं, चले जाता है। नहीं अजीबात पानी रहता नहीं, क्लीन रहता नहीं, लेकिन लड़का लोग भी जमा होकर रहता है। लड़की लोग इधर आने के लिए डरता है, डर के उधर चिप के जाके और वापिस जाता है लड़के लोग भी। लेकिन बहुत इधर त्रास करता है, पानी के लिए त्रास, क्लीन भी रहता नहीं। तिका एक मनीस आसपाक जाय त्या सोसायटीचो, टेक केअर घेवपाक। तो मनीस पासून ना, ते टॉयलेटीची हालत जाल्यार उदक पासून ना पळयता जाल्यार थिंगा सोऱ्याच्या बाटल्या, सिगरेटी लोकल्स म्हणटा हिंगा आपल्याक कोणूच पळयना म्हणून। जे मेंटेनन्स काय ना, वॉटर पाइपलाइन सारखे काय ना, थोडे भुरगे येवन हिंगा सारखे सिगरेट्स वॉट एवर द गुटखा, इवन आय डाउट दे आर ऑल्सो टेकिंग ड्रग, तशें कितें तरी सो गॅस चालू आसा। एंड लेट नाईट दे जस्ट स्टार्ट डुईंग मस्तीज देर। आणि म्हाका काय कळना की बेसिकली वाय म्युनिसिपालिटी और सम सुलभ इंटरनेशनल हैज टू कीप अ पर्सन देर, बिकॉज इट इज ऑलमोस्ट अ ह्यूज इन्वेस्टमेंट। भायले लोकांक बायलो बिलो येतात हांगा, तांकां मातशें वचोंक त्रास जाता थंय। कित्याक भुरगे भायले GRB कॉलनीतले सगळे भुरगे येता हांगा, भितर मस्ती करतात। आनीक भितर सिगरेट आनी कितें आसता, वडीत आसता ते। आनीक बायलां बाकीची शेजारची बी येवपाक बी येतात ती, सांगल्यार पासून ते आयकनात। आधुनिकरणाच्या नेटार दिशी दिशी पोन्ने दायजाच्यो कितल्योशोच गजाली ल्हवल्हव ना जायत आसात। नवे पिळगेक शेर पावशेराटी मापा, दळपाचे दाते, मातयेचे बुडकुले, पुरुमेताच्यो बोरण्यो असली दिसपट्टी लागपी तेन्नाची मागना कितें ती खबरूच नात। मशिनीकरणाच्या नेटार हे दायज आनी पद्दती ना जावंक लागल्यात। असले पोन्ने सामात एकठांय करून पेडण्या नागझरच्या सरकारी शाळेन प्रदर्शन दवरलें। ती एक तांब्याची रवळी आहे आणि ती तांदूळ वगैरे धुण्यासाठी वापरतात। तसंच तांब्या वगैरे आहे, त्याच्यात पाणी घातलेलं रात्री आम्ही ठेवतो आणि सकाळी जर पिलं ते खूप असं जीवाला असं बरं असं मानतात। आता ते मला बघायला मिळत नाही। आम्ही आता विकत कॉपरचे ग्लास मिळतात का, परत आणि काय मिळतं का आम्ही शोधतो, पण हे आमच्या घरात अवेलेबल असतं तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं। ही रवळी म्हणजे ही रवळी वापरायची तांदूळ वगैरे धुण्यासाठी। आता ही जुन्या काळी वापरायची, आता ह्याच्यावर अवलंबून आहे। पहिली हे असं मिळत होतं। तसंच हा या ठिकाणी जो शालू ठेवलेला आहे, या शालूला सुद्धा 50 वर्ष म्हणजे जवळजवळ 50 वर्ष होत आलेली आहे। ही कोपरं सान्नां उगडपाचो, पातोळेपासून उगडपाक मेळटा, आधी वापरताले। आता येद्या व्हडलो त्रास जाता म्हणून लोक कमी वापरतात, चडशे माती निर्णय घेतला। आणि बाकीच्या म्हणजे कॉम्प्लेक्समधून सगळ्या शाळा आल्या होत्या बघायला मुलांना घेऊन। तसा आम्हाला उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभला आहे। इतल्याने खबराचित्र हांगा सोंपता। पळयत रावात प्रुडंट। नमस्कार।